1 लिटर दूध घालणं, एक दूध पाक करता आणि तू तांदूळ घालणं, कुकरात शिजत घालता. तांदूळ घालता, जिरसाव तांदूळ घाला, 1-2 मुष्टी तांदूळ घाला, चड घालणे हांवें, दोन्ही मुष्टी. 1 लिटर दूध घाले, 2 मुष्टी तांदूळ घाले, जिरसाव तांदूळ, 1 ग्लास साखर घालता. विजील काढून 15 मिनिट सिम्मार दवरता. आता मुचल घालतो कुकराचे. दूध पाकावे कुकरान घालून 1 विजील काढून 20 मिनिट संत उजारी छान उजारते या केलेलं आहे. कलर काय किती चेंज झाला पडते दूध पाकाचे. द्राक्ष आणि काजू बी भाजून घालतात. रिच दूध पाक रेडी जाला. तुम्ही वे ट्राय करांची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.